मनसेचे सरचिटणीस संदीप देशपांडे आपल्यासोबत आहेत. संदीप, तुम्ही मुंबईच्या महापौर यांनी राजीनामा दिला पाहिजे असं म्हणताय, काय कारण आहे? नाही, आपण जर बघितलं तर जी कोविड सेंटरची जी कामं झाली, खास करून जम्बो कोविड सेंटरची, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची टेंडरिंग प्रोसेस न राबवता ही आपापल्या ओळखीतल्या लोकांना कामं मिळाली गेली. याचा पूर्ण संपूर्णपणे तपास करत असताना आम्हाला असं आढळलं की याच्यामध्ये किश सर्व्हिसेस इंडिया प्रायव्हेट लिमिटेड म्हणून कंपनी आहे, ज्यांना लेबर कॉन्ट्रॅक्टची कामं देण्यात आली. जेव्हा आम्ही पूर्ण तपास केला की कंपनी कोणाची आहे, काय आहे, त्यामध्ये एक डिरेक्टर आहेत, हे महापौरांचे सुपुत्र आहेत. महापौरांनी स्वतःच्या पदाचा दुरुपयोग करून आपल्याच मुलाला कामं देणं हे कुठल्या नैतिकतेला धरून आहे? बाकी जगात कंपन्या नाही आहेत का? कुठला क्रायटेरिया लावला गेला? कुठला त्याच्यामागे उद्देश होता? या सगळ्याची उत्तरं महापालिकेकडे नाही आहेत. त्यामुळे कामं काढायची, पैसे खर्च करायचे आणि ते आपल्याच लोकांना द्यायची हा एक प्रकारचा भ्रष्टाचारच आहे. ओके, आपण काही कागदपत्र दाखवली म्हणजे पुराव्यानिशी आपण हे सगळे आरोप करताय, तर आता पुढे नेमकं काय मनसे म्हणून करा? निश्चितपणे आम्ही याचा पाठपुरावा करणार आहोत. ज्या ज्या महाराष्ट्रातल्या अथॉरिटीज आहेत, मग लोकपाल असतील किंवा लोकायुक्त असतील किंवा लेखापरीक्षक असतील, सेंट्रल व्हिजिलन्स कमिटी असेल, या सगळ्यांकडे आम्ही ही तक्रार देणार आहोत. पुढे जर्नलिस्ट नितेश सोनावणे सह देवेंद्र कोलटकर, जी मीडिया, मुंबई. तर आपण पाहिलं का मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर यांनी स्वतःच्या पदाचा गैरवापर करून स्वतःच्या मुलाच्या कंपनीला कोविडमधील काम कुठलीही निविदा न काढता दिली असा आरोप संदीप देशपांडे यांनी केलेला आहे. नैतिक जबाबदारी म्हणून त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी मनसेनं केली आहे.